मुहूळ तालुक्यातील सावळेश्वर गावातल्या औदुंबर लवटे यांचे कोंबडे सध्या जिल्ह्यात कुतूहलाचा विषय बनले आहेत. कारण लवटेंच्या या कोंबड्यांना दुचाकीचा जिव्हाळा लागलाय. सुरुवातीला गाडीवर बसल्यानंतर घाबरणाऱ्या या कोंबड्यांना आता मात्र गाडीवर बसायची एवढी आवड लागली की औदुंबर लवटे गाडीला चावी लावायच्या अगोदर कोंबडीच गाडीवर जाऊन बसतात. औदुंबर लवटे हे चिंचोळी MIDC प्रिसिजन कंपनीत काम करतात. कोंबड्यांप्रमाणे ससे पाळण्याचाही लवटेंना छंद होता, पण कामाच्या व्यापामुळे नंतर फक्त कोंबड्याच पाळायला सुरुवात केली. या कोंबड्यांना बसण्यासाठी गाडीच्या हँडलला खास स्टँड बनवला असून या स्टँडवर कोंबडे अगदी आरामात आणि रुबाबात बसतात. मग लवटे मोहळला बाजारला जाऊ द्यात की एकत्र फिरायला हा कोंबडा कायम सोबत असतो. या कोंबड्यांना बाईक राईडची आगळी वेगळी आवड जडली आहे. दुचाकीवरून फिरणाऱ्या या दोन कोंबड्यांना पाहण्यासाठी जाईल तिथे एकच गर्दी होते. लहानपणापासून मला कोंबड्याचा आवड असल्यामुळं मी एक बाजारातनं मोहळच्या बाजारातनं एक कोंबडा आणि दोन कोंबड्या आणल्या. सहज मी असा गाडीवर ठुला, तो बसला आणि 4-5 दिवस माझी अब्दा करू लागला आणि पुन्हा पुन्हा परफेक्ट शिकला. आणि नंतर मग पुन्हा ते कुठं पण मोहळ सोलापूरला जाताना परफेक्ट बसला गाडीवर. बोला, मला लहानपणापासून निसर्गावर प्रेम करायला आवडतं आणि पक्ष्यावर प्रेम करायला आवडतं. आणि सध्या माझ्याकडे दोन कोंबड्या आहेत, त्या एका कोंबड्याला मी गाडीवर बसायचं ट्रेनिंग दिलेलं आहे, दुसऱ्या कोंबड्याला सुद्धा दिलेलं आहे. आणि मी गाडी चालू केली का आपोआप गाडीवर येऊन एक कोंबडा बसतो सोलापूरला. आणि मोहळला जाताना सुद्धा गाडीवर त्यांना मी घेऊन फिरतो. कामावर सुद्धा जाताना गाडीवर बसतात कोंबडे आणि त्यांना कुंडून मला जावं लागतं. मी एका महिन्याच्या आत कोंबड्याला कुठल्या पण देऊ द्या, कडकनाथ देऊ द्या किंवा आपल्या गावरान कोंबड्याला देऊ द्या, बॉयलर देऊ द्या, मी एका महिन्याच्या आत परफेक्ट ट्रेन करून देतो. आणि त्यासाठी सुद्धा माझ्यासंग संपर्क लोक साधतात, गाठी घेतात. तरी सुद्धा त्यांना मी एक काल अल्ता शिकव म्हणून त्याला म्हणलं घेऊन एक कोंबडा शिकून देतो म्हणून.